नमस्कार, आज मी तुम्हाला गावठी कोंबड्याचं झणझणीत चिकन बनवून दाखवणार आहे। तर त्याच्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगते। 1 किलो हा गावठी कोंबड्याचं चिकन घेतलेला आहे। लाल तिखट आहे 3 चम्मच, हळद अर्धा चम्मच, चिकन गरम मसाला आहे अर्धा चम्मच, तेल आहे 1 वाटी, खोबरा कांदा भाजून हे मी वाटण करून घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत कापून, तेजपत्ता 2 आहेत, मिरी 5-6, लवंगा 5-6 आहेत, जावित्रीचा तुकडा आहे, दालचिनीचा तुकडा 1 आहे, 1 मोठी विलायची, स्टार फूल आणि 15-16 लसूण पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत। तर चला आता आपण चिकन बनवायला घेऊया। तर चला आता कढई गॅसवर ठेवलेली आहे मी। आता मी कढईमध्ये तेल घालून घेते। आता मी हे खडे मसाले आहेत ना ते घालून घेते तेलामध्ये। आणि आता आपल्याला लगेचच कांदा घालून घ्यायचा आहे। कांदा आहे ना तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। आगरी पद्धतीने गावठी कोंबड्याचं चिकन बनवून दाखवते मी तुम्हाला, झटपट आणि सोप्या पद्धतीने। तर चला, आपल्या कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे। आता मी लसूण घालून घेते। परत आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये। चला, तर आपला कांदा लसूण छान असं परतून झालेला आहे। आता मी ह्याच्यामध्ये मसाले घालून घेते। लाल तिखट, हळद, आणि परत आता आपल्याला चांगला मसाला आहे ना तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला। आणि मी आता हा गरम मसाला आहे ना तो घालून घेते। चला, आपले मसाले छान असे तेलामध्ये परतून झालेले आहेत। आता मी हा गावठी कोंबडा आहे ना तो मी तेलामध्ये परतून घेते। तो आपल्याला आता छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। 2-3 मिनिटं छान असं मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे। चला, तर आपला चिकन छान परतून झालेला आहे। आता मी ताट ठेवते आणि ताटावरती पाणी ठेवायचं आहे आपल्याला। आणि आता आपल्याला कमी गॅस करून 10-15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। आणि हा नंतर ताटातला पाणी आहे ना तो आपल्याला चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे। चला, तर बघूया, आपली 10-15 मिनिटं झालेली आहेत। तर तुम्ही बघू शकता, मी पाणी पण घातलं नव्हतं, ताटावरतीच पाणी ठेवलेलं, तरी पण आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे। आणि आता आपल्याला हा ताटातला पाणी आहे ना तो चिकनमध्ये ओतून घ्यायचा आहे। गावठी कोंबड्याचं चिकन शिजायला टाईम लागतं। तर चला, मी पाणी घालून घेतलेलं आहे। आता झाकण देऊन ठेवते आणि ताटावरती पाणी घालून घेते। आणि परत आता आपल्याला 10-15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे चिकन। कमी गॅसवरच आपल्याला 10-15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। चला, तर आपली 15 मिनिटं झालेले आहेत। आता आपण बघूया, ह्या ताटातलं थोडं पाणी पण आहे ना तो घालून घेऊया। थोडा शिजलाय चिकन, थोडा शिजायचा आहे। तर आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। वाटण केलेलं आहे ना त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे ना ते मी तुम्हाला सांगते। सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, 1 कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची आणि छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे। हे वाटण करून घेतलेलं आहे मी। तर चला, आता मी चिकनमध्ये घालून घेते। आणि आता हे मिक्स करून घेऊया। चिकन शिजायला 35-40 मिनिटं लागतात, कारण की गावठी कोंबड्याचं चिकन आहे ना हा, तर शिजायला थोडा टाईम लागतो।
तर चला, आपलं वाटण मिक्स करून झालेलं आहे चिकनमध्ये. आणि आता आपल्याला कमी गॅसवर 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाणी नाही ठेवायचं आहे आता आपल्याला ताटामध्ये. असंच आता ताट ठेवून आपल्याला 10 मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा आपला चिकन पण शिजलेला आहे. झणझणीत असा गावठी कोंबड्याचा चिकन. तर तुम्ही बघू शकता आगरी पद्धतीने छान झणझणीत असा मी गावठी कोंबड्याचा रस्सा बनवून दाखवलेला आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.